प्रेक्षकांक नमस्कार। इष्टानो भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बेभरीत येवकार। मॉडर्न होमिओपॅथीच्या खाशेल्या कार्यावळींनी तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, किडनी फेल्युअर, काळजाचे दुयेस या गंभीर दुयेसाविषयी माहिती जाणून घेतली। तसेच मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कसे योग्य आसा हे तुम्ही पळयले। तसेच पीडितांचे अनुभव तुम्ही ऐकले। मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सरांनी क्युरेटिव्ह लाइन ऑफ ट्रीटमेंटावरवी या दुयेतींच्या जीवितान नॉर्मल्सी कशी हाडली ते पळोवन मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांची तुमका खात्री पटली आसतली। भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीवरवी खर दुयेसा संदर्भात तुमच्या गोय राज्यात जागृताय वाढत आसा। आमकां मोठ्या प्रमाणात मेळिल्ल्या तुमच्या प्रतिसादाक लागून हे सिद्ध जाता। देखून भलायकीची काळजी घेवपी ही कार्यावळ आमी फुडें सुरू दवरता। आज तुमका मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर ह्या भयानक आणि खर दुयेसाविषयी मार्गदर्शन करतले। कॅन्सरा खातीर जगान मरण येवप्यांची संख्या नेटान वाढत आसा। अशा वेळार ह्या दुयेसाविषयी जागरूक आसप खूप महत्वाचे। कॅन्सर म्हणजे नक्की कितें? मनशाक कितल्या प्रकारचे कॅन्सर जावपाक शकता? कॅन्सर कित्याक लागून जाता? हे दुयेस कशे डिटेक्ट जावपाक शकता? ताचेर मात करपाक नक्की कितें करप गरजेचे? कॅन्सर दुयेतीविषयी कसली काळजी घेवपाची गरज असता? मॉडर्न होमिओपॅथीच्या खासा उपचार पद्धतीन दुयेतींक कसलो फायदो जाता? या सारकिल्या तशेंच तुमच्या मनात येवपी हेर प्रश्नांच्यो जापो तुमकां ह्या कार्यावळीन मेळटल्यो। ही कार्यावळ म्हणजे समाजाची एका तरेन आरोग्यदायी सेवा म्हणल्यार चुकीचे थारचे ना। डॉक्टर विजय कुमार माने सरांच्या महत्वपूर्ण संशोधना खातीर कॅन्सराकडेन कशे तरेन समर्थपणान तोंड दिवंक शकता हे दुयेतींच्या प्रत्यक्ष अनुभवांतल्यान तुमकां हांगा कळटले। या दुयेसाबद्दल खूपशे गैरसमजे आसात, पण ते पयस करपाचो यत्न आमी हांगा करता। तुमचो दर एक दुबाव पयस करपा खातीर ही कार्यावळ मॉडर्न होमिओपॅथीच्या यशस्वी उपचारांची माहिती दिता। तर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग। इष्टानो, ह्या कार्यावळीवरवी जावपी जागृताय तुम्ही समाजान हेरांकडेन पावोवची अशें आमी तुमकां आवाहन करता। एके भशेन हे आमचे सगळ्यांचे सामाजिक कर्तव्य। तेन्ना लक्ष दियात आणि ऐकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग। वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे। त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत। जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत। होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने। दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत। डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली। त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाइन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली। 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे। मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाइन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते। कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित
औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न योग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे लिव्हर सिरोसिस, कॅन्सर यासारखे विविध आजार बरे होत आहेत आणि रुग्ण सामान्य आयुष्य जगत आहेत. हे आपण गेले काही भाग पाहतोय. गेले काही भाग आपण लिव्हर सिरोसिसबद्दल बोललो, कॅन्सरचे विविध प्रकारही आपण पाहतोय आणि नेमकं आजच्या भागामध्ये आपण अंडाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हेरियन कॅन्सर याविषयी चर्चा करणार आहोत. आणि संपूर्ण विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. डॉक्टर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार डॉक्टर. आपण कॅन्सरसारख्या गंभीर आजाराला हात घातलेला आहे. गेल्या भागांमध्ये आपण काही बोललेलो आहे कॅन्सरविषयी. तर आता आजच्या भागामध्ये आपण स्पेसिफिकली अंडाशयाचा किंवा ओव्हेरियन कॅन्सर जो स्त्रियांमध्ये दिसून येतो त्याविषयी थोडंसं बोलणार आहोत. तर प्रेक्षकांना आपण सगळ्यात प्रथम थोडंसं सांगूया की अंडाशयाचा कॅन्सर नेमका काय आहे, कशा प्रकारे हा आजार होतो, काय सांगाल? अंडाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हरीचा कॅन्सर हा जननेंद्रियापैकी एक भाग आहे ज्याच्यामुळे आपल्याला मूल व्हायला मदत होते. बरोबर. ओव्हरियन कॅन्सर हा सध्याच्या ह्याच्यामध्ये खूप कॉमन आहे. जनरली हा ओल्ड एजमध्ये दिसतो. मोर दॅन 50 इयर्स किंवा 45 इयर्स म्हणू आपण. 45 इयर्स नंतरच्या फिमेल्समध्ये हा खूप कॉमन असणारा कॅन्सर आहे. भारतामध्ये पण ह्याचं मोठं प्रमाण आहे. तसंच परदेशामध्ये पण काही देशामध्ये ह्याचं खूप प्रमाण दिसून येतं. ओव्हेरियन कॅन्सरमध्ये ज्या ओव्हरीज असतात, एक किंवा दोन्ही ओव्हरी अफेक्ट होतात आणि त्याचा आकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला जातो. कॅन्सर ग्रोथ त्यामध्ये होते, त्याला ओव्हेरियन कॅन्सर असं म्हटलं जातं. आणि ओव्हरीचा आकार वाढल्यामुळं मग जे होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत, लक्षणं आहेत, ती आपल्याला दिसायला लागतात. मग आता अंडाशयाचा जर का कॅन्सर झालेला आहे किंवा होतोय तर मग काय लक्षणं प्राथमिक स्वरूपात आढळून येतात, काय सांगाल? बऱ्याच वेळेला स्त्रिया अनभिज्ञ असतात. स्त्रियांना माहिती नसते की आपल्याला ओव्हरियन कॅन्सर झालेला आहे. बऱ्याच वेळेला पोटाचा फक्त आकार वाढणं, पोटाला सूज येणं, ह्या वेग लक्षणांमधनं आपण त्या डायग्नोसिस पर्यंत जाऊ शकतो. बऱ्याच वेळेला काय होतं, ते स्त्रियांच्या पोटाचा आकार वाढतो, म्हणजे ओव्हरीचा आकार वाढतो, त्यामुळे पोटाला सूज येते आणि मग पाणी व्हायला लागते, असायटिस होतो. ज्यावेळेला तो आजार वाढलेला असतो त्यावेळेला पण मग कदाचित डायग्नोसिस मध्ये असं डायग्नोसिस होऊ शकतं की या स्त्रीला ओव्हरीचा कॅन्सर झालेला आहे. किंवा मग काही वेळेला वेग लक्षणं दिसतात. वजन कमी होणं, भूक कमी होणं, पायाला सूज येणं किंवा हातापायाला सूज येणं, अशी लक्षणं असतील आणि बाकी काही दिसत नसेल तर तपासण्याच्या शेवटी आपल्याला असं दिसून येतं की या स्त्रीला ओव्हरीचा कॅन्सर झालेला आहे. आता ओव्हरियन कॅन्सर झालाय की नाही हे जर का जाणून घ्यायचं आहे तर त्यासाठी मग कुठल्या प्राथमिक टेस्ट ज्या आहेत, चाचण्या ज्या आहेत, त्या करायला? टेस्टमध्ये पहिल्यांदा सोनोग्राफी करायला पाहिजे. एक ॲब्डॉमिनल सोनोग्राफी किंवा ट्रान्सव्हाजायनल सोनोग्राफी जी आहे योनी मार्गातून केली जाणारी, ही एक टेस्ट आहे. त्यानंतर CT स्कॅन आहे किंवा MRI आहे. आणि CA-125 नावाचा जो घटक आहे तो रक्तामध्ये वाढलेला असतो. त्याच्या ज्या ब्लड टेस्टमध्ये जर आपल्याला ते वाढलेला दिसला आणि आपल्याला ओव्हरीमध्ये गाठी दिसल्या रिपोर्ट्समध्ये, USG किंवा CT स्कॅनमध्ये, तर आपण म्हणू शकतो की या स्त्रीला ओव्हरियन कॅन्सर झालेला आहे. 50च्या पुढच्या स्त्रियांमध्ये प्रामुख्याने हा जास्त प्रमाणात आढळून येतो अंडाशयाचा कॅन्सर. मग त्याच्या मागची कारणं काय काय दिसून येतात? सध्याच्या ह्याच्यामध्ये वेदनाशामक औषधांचं प्रमाण जास्त आहे आणि हार्मोनल थेरपी बऱ्याच स्त्रिया घेतात. म्हणजे मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटी जर असतील तर हार्मोनल ट्रीटमेंट घ्यायची जास्त पद्धत निर्माण झालेली आहे. तर ते पण एक प्रमुख कारण असू शकतं. ज्या स्त्रियांचं लग्न झालेलं नाही, ज्या अनमॅरिड स्त्रिया आहेत, त्या स्त्रियांमध्ये पण हे दिसून येतं की ज्यांना मुलं झालेली नाहीत, त्या स्त्रियांमध्ये पण ह्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतं. अशा प्रकारे जर का ओव्हेरियन कॅन्सर दिसून आला तर मग कन्व्हेन्शनल जी उपचार पद्धती आहे त्याच्यामध्ये नेमकी कुठले कुठले सजेशन्स दिले जातात, काय काय ट्रीटमेंट जे आहे ते सजेस्ट केले जातात? कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये प्रामुख्यानं केमोथेरपी आणि केमोथेरपी नंतर सर्जरी केली जाते. सर्जरी करून त्या ओव्हरीज काढून टाकल्या जातात. काही वेळेला जर आजार ॲडव्हान्स स्टेजमध्ये असेल तर मग रेडिएशन दिलं जातं. काही वेळेला हार्मोनल थेरपी पण दिली जाते. ही कन्व्हेन्शनल उपचार पद्धती आहे. पण बऱ्याच वेळेला असं दिसून येतं की ओव्हरियन कॅन्सरमध्ये एकदा तुम्ही डायग्नोसिस झाला आणि जर केमोथेरपी आणखी सर्जरी झाली तरी सुद्धा तो कॅन्सर मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूला पसरायला लागतो. म्हणजे सुरुवातीला जरी स्टेज A, B असे असेल किंवा पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये जरी असेल तरी तो नंतर तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये जातो, झपाट्याने जातो. आणि जनरली असं दिसून आलं की ओव्हरियन कॅन्सरचा पेशंट हा म्हणजे सातत्यानं त्याला केमोथेरपी घ्यायला लागते किंवा पेशंटचा शेवट पण त्या केमोथेरपीमध्ये होतो. अशा बऱ्याच केसेसमध्ये दिसून आलेला आहे. मॅरिड बायकांना मूल होण्याच्या वेळेला जर का काही इन्व्हेस्टिगेशन्स केली आणि त्याच्यामध्ये जर का अशा प्रकारचा कॅन्सर जर का आढळून आला तर मग त्याला काही रिव्हर्सल असतो का किंवा काही इतर ऑप्शन्स असतात ते ओपन असतात का?
रिव्हर्सल म्हणजे आता होमिओपॅथिक ट्रीटमेंट जे आपल्याकडे मॉडर्न होमिओपॅथीची आहे ती माझ्या मतानं चांगली ट्रीटमेंट आहे. बाकी जी रेग्युलर ट्रीटमेंट जी आहे त्या कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये तीच आहे की आयदर केमोथेरपी, सर्जरी किंवा रेडिएशन, हीच एवढीच ट्रीटमेंट त्यांच्याकडे अवेलेबल आहे. अर्ली डायग्नोसिस जरी झालं तरी सुद्धा ट्रीटमेंट ऑप्शन्स काही फारसे बदलत नाही आहेत तेच, किंवा हार्मोनल थेरपी, एवढेच ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत. आणि कॅन्सर म्हटल्यानंतर बऱ्याच वेळेला जसं रिलॅप्सचा एक धोका असतो कुठे ना कुठेतरी, की काही काळानंतर पुन्हा त्याच्यामध्ये वारंवार होण्याचे चान्सेस असतात, तसंच अनुवंशिकतेचा सुद्धा कुठेतरी त्याच्यामध्ये भाग दिसून येतो. तर मग या प्रकारच्या कॅन्सरमध्ये म्हणजे अंडाशयाच्या पण कॅन्सरमध्ये कुठेतरी अनुवंशिकता दिसून येते का? काही प्रमाणामध्ये अनुवंशिकतेचा पण भाग आहे त्याच्यामध्ये, आणि आपण म्हणाल त्याप्रमाणे रिलॅक्सेशन तर खूप आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की एक केमोथेरपी घेतली, तात्पुरतं ते पेशंटचे लक्षण आणि आजार कमी आलेला दिसला की साधारणपणे 5-6 महिन्याच्या अंतरानंतर पुन्हा लगेच तो आजार वाढायला लागतो. रिकरन्सचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, आणि रिजनल आणि लोकल आणि रिजनल मेटास्टासिस किंवा डिस्टंट मेटास्टासिस हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ओव्हरियन कॅन्सरमध्ये दिसून येतो. कॅन्सर अशा प्रकारे असतो की एका अवयवात झाल्यानंतर तो दुसऱ्या सगळ्या अवयवांमध्ये पसरत जातो. तर मग आता अंडाशयाचा कॅन्सर झालेला असेल तर इतर काही कुठले ऑर्गन्स जे इमिजिएटली अफेक्ट होतात असे कुठले असतात का? बऱ्याच वेळेला काय होतं की स्पेशली ट्रीटमेंट घेतल्यानंतर, केमोथेरपी आणि सर्जरी झाल्यानंतर तो आजार आजूबाजूच्या अवयवाला म्हणजे पोटातल्या इतर भागांना, लहान किंवा मोठ्या आंतड्याला, मूत्राशयाला, अशा प्रकारे तो पसरा किंवा संडाच्या जागेपर्यंत तो पोचायला लागतो. त्या गाठी त्याच्यामध्ये किंवा त्याला लागून अशा निर्माण व्हायला लागतात, आणि मग डिस्टंट मेटास्टासिस मध्ये लंग्स पर्यंत पण तो आजार जातो. मग बऱ्याच वेळेला असायटिस सुरुवातीला असतो, नंतर प्लुरल इफ्युजन होते. म्हणजे हा त्या आजाराचा जो साईड इफेक्ट म्हटला जातो आपल्याला, किंवा जो कॉम्प्लिकेशन म्हटलं जाते, तो कॉम्प्लिकेशन आहे त्यानंतरचं. बरं. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे जे पेशंट आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीद्वारे बरे झालेले आहेत, त्यांचे अनुभव आपण ऐकूया आणि चर्चा पुढे सुरू ठेवूया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर विशेष कार्यक्रम आरोग्याचा मॉडर्न युगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण ओव्हेरियन कॅन्सर याविषयी बोलतोय. अशाच प्रकारे ओव्हेरियन कॅन्सर झालेल्या एका रुग्णाचा अनुभव आणि त्यांच्या नातेवाईकांचा अनुभव आपण ऐकणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्या रिपोर्टचाही आपण आढावा घेऊया. सौ अनिता भोये, वय 38 वर्ष, यांना फेब्रुवारी 2015 मध्ये सतत पोट दुखणे व ताप येणे असे त्रास होत होते. स्थानिक तज्ञांना दाखविले असता सोनोग्राफी रिपोर्टमध्ये त्यांच्या बीजांड कोशास गाठ असल्याचे निदान झाले. तज्ञांनी रिपोर्टनुसार ती गाठ कॅन्सरची असल्याचे सांगितले. ती गाठ 6.2 बाय 5.3 सेंटीमीटर इतक्या मोठ्या आकाराची होती. माझं पोट वगैरे दुखायचं. मग आम्ही सोनोग्राफी वगैरे केली. मग त्याच्यात
रिपोर्टमध्ये आलं का गर्भाशयाला गाठ आहे, मग ते ऑपरेशन करून काढली 2015मध्ये. मार्च 2015 मध्ये ऑपरेशनद्वारे ती गाठ काढून टाकली व 2 किमोथेरपी घेतले. यानंतर 1 वर्ष त्यांची तब्येत स्थिर होती, परंतु 1 वर्षानंतर परत त्यांना त्रास सुरू झाला. केमो घेतल्यानंतर परत थोडे दिवस आराम पडला, मग परत त्रास जाणवायला लागला. त्यांचा अशक्तपणा वाढला होता, त्यांचे वजन कमी झाले होते व त्यांचा HB 7.5 व प्लेटलेट 27,000 इतक्या प्रमाणात कमी झाले होते. तज्ज्ञांनी त्यांचा आजार लिव्हरमध्ये पसरल्याचे सांगितले. ऑक्टोबर 2016 मध्ये गर्भाशयाचे ऑपरेशन केले, परंतु त्यांना त्याचा काहीच फरक पडला नाही. पुन्हा ऑक्टोबर 2016 पुन्हा गर्भाशयाचं आणि गाठचं ऑपरेशन झालं. नंतर हळूहळू ते थोडं 2 महिने व्यवस्थित वाढल्यानंतर लिव्हरमध्ये जंतू पसरले. त्यांचा आजार कमी न होता वाढतच गेला. नोव्हेंबर 2016 मध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. न्यूजमध्ये ऐकायला भेटलं का मॉडर्न होमिओपॅथिकचं वाचलं होतं, त्याच्यामुळं मग ते माहिती मिळाल्यामुळं आम्ही पुण्याला गेलो. तिथं गेल्यानंतर सर विजय कुमार माने यांचा सल्ला घेतला, त्यांचे मेडिसिन घेतोय आणि त्याच्यानं आता रिपोर्ट एकदम नॉर्मल आहे. औषधोपचार सुरू केल्यानंतर 2च महिन्यांत त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना जेवण जाऊ लागले. 2 महिन्यामध्ये त्यांचं औषधाने आम्हाला चांगल्या प्रकारे उपचार जाणवलं. आज आमची मिसेसची तब्येत एकदम व्यवस्थित आहे. 23 ऑगस्ट 2017च्या रिपोर्टनुसार त्यांचा आजार कमी झाला असून त्यांचा अशक्तपणा कमी झाला. त्यांचे वजन वाढले. त्यांचा HB व प्लेटलेट सामान्य स्थितीत आले. ऑगस्ट 2017 मध्ये आम्ही जेव्हा सोनोग्राफी केली तेव्हा त्या सोनोग्राफीमध्ये असं निदर्शनास आलं की कॅन्सर हा आजार नॉर्मल स्थितीत जाणवलं आणि त्या औषधाचं कोणत्याही प्रकारे साईड इफेक्ट झालेले नाही. सर विजय कुमार माने यांच्या औषधानं मला 2 महिन्यात पूर्णपणे आराम पडला. ज्यांना हा त्रास आहे त्यांनी सरांशी संपर्क साधावा व त्यांची भेट घ्या. सौ भोये सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. तर आत्ताच आपण पाहिलं की या रुग्णाला कशाप्रकारे ओव्हेरियन कॅन्सरचा त्रास होता आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानंतर कशाप्रकारे या सगळ्यामध्ये प्रगती झालेली आहे. ही संपूर्ण केस कशाप्रकारे हँडल केलेली आहे सरांनी ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या 2 बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेक नंतर आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण ओव्हेरियन कॅन्सरविषयी जाणून घेतोय. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं आपण बघितलं एका रुग्णाचा अनुभव ऐकला त्यांच्याकडनं, ती संपूर्ण केस कशाप्रकारे हँडल केली थोडंसं सांगूया. आपण त्यांच्याविषयी समजावून घेऊया. हो, या ज्या पेशंट आहेत ह्या 36 वर्ष वयाच्या पेशंट आहेत. ओव्हेरियन कॅन्सर त्यांना डायग्नोसिस झालेलं होतं फेब्रुवारी 2015 मध्ये. बरं.
मार्चमध्ये त्यांचं ऑपरेट झालं, गर्भाशय आणि ओव्हरीज काढून टाकल्यात गेल्या केमोथेरपी नंतर, आणि ऑपरेशन नंतर पुन्हा केमोथेरपी झाली. ओके. 1 वर्षानंतर ऑक्टोबर 16ला ज्यावेळेला तपासण्या केल्या त्यावेळेला त्यांच्या लिव्हरमध्ये आजार पसरला असं दिसून आलं. त्यावेळेला त्यांना पोटात दुखणं आणि विकनेस हा येत होता, आणि त्यानंतर पेशंट आपल्याकडे आल्या. नोव्हेंबर 2016ला आपण मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट चालू केली. त्यांच्या घरी राहून ते औषधं घ्यायला लागले, आणि 2 महिन्यानंतर आपण ज्यावेळेला रिपोर्ट्स काढले त्यांचे CA-125 आणि सोनोग्राफी, आणि त्यामध्ये आपल्याला असं आढळून आलं की लिव्हरमध्ये जो आजार पसरलेला होता तो कमी झालेला आहे. आताचे जे रिपोर्ट आहेत ऑगस्ट 2017चे, त्या रिपोर्टमध्ये कुठंही कॅन्सर दिसून येत नाही. सोनोग्राफी आणि आपण CT स्कॅन जो काढलेला आहे त्यामध्ये लिव्हरमध्ये तर कॅन्सर नाही, पण कुठल्याही भागामध्ये कॅन्सर नाही. थ्रू आऊट पेशंटनं घरी राहून औषधं खाल्लेली आहेत. थ्रू आऊट पहिल्या महिन्यापासून इम्प्रूव्हमेंट झालेली आहे, आणि आजच्या रिपोर्टमध्ये कुठंही कॅन्सर दिसून येत नाही. हे सगळं विदाऊट साईड इफेक्ट आणि कुठलाही त्रास पेशंटला न भोगायला लागता किंवा इंजेक्शन सुद्धा न घेता ही गोष्ट मॉडर्न होमिओपॅथीच्या मदतीनं झालेली आहे. एक तर आधीच लग्न उशिरा होतात, त्यानंतर ते मूल सुद्धा खूप उशिरा प्लॅन करतात, तर मग अशा वेळेला कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्सचा खूप सारा वापर केला जातो. तर त्याचा डायरेक्टली ओव्हरियन कॅन्सरशी काही संबंध असू शकतो का? असं असू शकते, कारण ज्या स्त्रिया कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स मोठ्या प्रमाणामध्ये वापरतात त्या स्त्रियांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ओव्हरियन कॅन्सर दिसून आलेला आहे. की हार्मोनल इम्बॅलन्ससाठी जे हार्मोनल थेरपी घेणाऱ्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांमध्ये पण ओव्हरियन कॅन्सरचं प्रमाण खूप आहे. त्यामुळं कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आणि हार्मोनल थेरपी जी आहे त्याचा वापर थांबवावा असं मला तरी वाटते, की सरकारनं काहीतरी त्याला रूल्स अँड रेग्युलेशन्स करायला पाहिजेत, आणि त्याच्या वापरावर बंदी किंवा अडथळे काहीतरी त्या आणायला पाहिजेत. कारण त्याचा लिबरल यूजमुळं आज आपण जर पूर्वीपेक्षा बघितलं की 20-25 वर्षापेक्षा आज ओव्हरियन कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. एस्पेशली मेट्रोजमध्ये, आणखी शहरांमध्ये सुद्धा या कॅन्सरचं प्रमाण स्त्रियांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आलेलं आहे. तर नॉर्मली अशा प्रकारे आता कॅन्सरच्या प्राथमिक स्टेजमध्ये लक्षणं दिसायला लागल्यानंतरच त्यांनी कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे खरं तर. तर मग त्या दृष्टिकोनातनं एक अवेअरनेस म्हणून तुम्ही स्त्रियांना काय सांगा? मी असं सांगेन की 35 नंतर साधारणपणे किंवा त्याच्या आधी सुद्धा सोनोग्राफी आणि तदनुषंगिक तपासण्या ज्या आहेत ह्या नेहमी करण्यात याव्यात. आणि आपल्या मासिक पाळीमध्ये काही बदल झाले, जास्त अंगावरून निघायला लागले किंवा बंद झालं, तर आपण डॉक्टरना लगेच कन्सर्न करायला पाहिजे आणि सावध राहायला पाहिजे की ब्रेस्ट कॅन्सर आणि ओव्हरियन कॅन्सर जो आहे ते 35-40 नंतर खूप मोठं प्रमाण आहे. त्यामुळं वारंवार तपासण्या करून घेणं ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याशिवाय आपण त्याला प्रिव्हेंट नाही करू शकणार. हा प्रकारचा कॅन्सर होऊ नये याकरता काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स बायकांनी घेणं गरजेचं आहे का, आणि मग ते कुठल्या प्रकारे घ्यायला पाहिजे? आपण बघितलं की 35 नंतर ओव्हरियन कॅन्सरचं आणि ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण खूप आहे. गेल्या 20 ते 25 वर्षामध्ये याचं प्रमाण खूप दिसतंय. तर 20 ते 25 वर्षामध्ये असे काय बदल झाले? 20 ते 25 वर्षामध्ये स्त्रिया मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स वापरायला लागल्या. दुसरी गोष्ट, मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटीसाठी पाळीच्या ज्या काही तक्रारी असतात त्याच्यासाठी हार्मोनल थेरपी घ्यायचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मेट्रोजमध्ये, मोठ्या शहरांमध्ये आणि अगदी लहान शहरांमध्ये सुद्धा ओव्हरीच्या आणि ब्रेस्टच्या कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात दिसायला लागलेलं आहे. तर मला असं वाटतंय की ज्या हार्मोनल थेरपी आहेत आणि कॉन्ट्रासेप्टिव्ह, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल जे आहेत ह्या घ्यायचं प्रमाण एकदम कमी करायला पाहिजे. ह्याच्याविषयी स्त्रियांमध्ये जनजागृती निर्माण करायला पाहिजे किंवा ह्याचा यूज थांबवायला पाहिजे. कारण हार्मोनल थेरपीज आणि ह्या खूप धोकादायक सिद्ध व्हायला लागलेल्या आहेत, तर ह्याचा यूज थांबवला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की 35 नंतर स्त्रियांनी स्क्रीनिंगच्या ज्या टेस्ट आहेत त्या म्हणजे सोनोग्राफी, CA-125 जर गरज असेल तर या तपासण्या, प्रामुख्याने सोनोग्राफी म्हणजे ब्रेस्ट सोनोग्राफी आणि ओव्हरिन सोनोग्राफी म्हणजे ॲब्डोमिनल सोनोग्राफी ह्या करायला पाहिजेत. ह्यामधून आपल्याला अंदाज येऊ शकतो की या स्त्रीला आजार होऊ शकतो किंवा नाही होऊ शकत. बऱ्याच वेळेला काय होतंय की ओव्हरिन सिस्ट असतात स्त्रियांमध्ये. ओव्हरिन सिस्टला बऱ्याच वेळा निरुपद्रवी म्हणून बघितलं जातं, पण असं दिसून आलेलं आहे की त्या ओव्हरिन सिस्टचा आकार हळूहळू वाढत जातो आणि इट लीड्स टुवर्ड्स ओव्हरिन कॅन्सर, त्या ओव्हरिन कॅन्सरकडे घेऊन जातात, असं पण बऱ्याच वेळेला दिसून आलेलं आहे. त्यामुळं तपासण्या करणं, स्क्रीनिंग करणं आणि सावध राहणं स्वतःविषयी, स्वतःच्या तब्येतीविषयी या स्त्रियांनी अंगीकारायला पाहिजे असं मला वाटतं. तर मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीमध्ये अशा प्रकारे आता लास्ट स्टेज म्हणजे बरेचसे पुढे लक्षणं गेल्यानंतर जर का स्त्रिया आपल्याकडे एक पेशंट म्हणून येत असतील तर त्या अनुषंगाने मग तुम्ही उपचार करताना काय वेगळ्या प्रकारचे उपचार करायला लागतात का आपल्याला? मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार जे नेहमीप्रमाणे असतात तेच करतात, फक्त त्या आजाराच्या अनुषंगानं औषधं चेंज होतील, त्यामध्ये काही मॉडिफिकेशन केली जातील त्यामध्ये.
आणि औषधं दिली जातील. बरं. आजाराच्या अगदी अंतिम अवस्थेत सुद्धा आपण रुग्णांना जास्तीत जास्त लाईफ देऊ शकतो. ओके. किंवा जे कॉम्प्लिकेशन्स आहेत, मुख्यतः पोटात पाणी होणं वारंवार, हे कॉम्प्लिकेशन आपण टाळू शकतो किंवा ते पुढे ढकलू शकतो. म्हणजे अशा बऱ्याच केसेसमध्ये अंतिम अवस्थेत सुद्धा आपण रुग्णांचं खूप लाईफ वाढवलेलं आहे. किंवा जिथं ॲलोपॅथिक ट्रीटमेंट संपलेली आहे आणि आता काही ऑप्शन राहिलेले नाही, अशा केसेस सुद्धा आपल्याकडे बऱ्याच वेळेला लोक बरी पण झालेली आहेत. आणि हे आपल्याला आपल्या स्टॅटिकल डाटा जो रुग्णांचे आपल्याला रिपोर्ट्स आहेत त्यामध्ये दिसून येते. नक्की. आणि जाता आता सर, जे काही ओव्हेरियन कॅन्सर झालेले रुग्ण असतील किंवा आपले बघणारे प्रेक्षक असतील त्यांच्यासाठी आपण काय सल्ला देणार आहोत? मी एकच सांगेन की सावध राहा. बरं. स्क्रीनिंग करा, 35 नंतर स्क्रीनिंग करा. कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आणि हार्मोनल थेरपी टाळा. आणि तरी पण जर आजार झाला तर घाबरू नका. मॉडर्न होमिओपॅथी तुमच्या मदतीसाठी कायमची आहे. कधीही आमच्याकडे या, आपण त्याच्यावर उपचार करू. अजिबात घाबरू नका, हाच माझा लोकांना सल्ला आहे. नक्की. म्हणजे आपण जसं म्हटलं तसं की कुठल्याही प्रकारचा कॅन्सर झाला असेल तरी सुद्धा मॉडर्न होमिओपॅथीची दारं आहेत ती सगळ्यांसाठी उघडी आहेत. आणि डॉक्टर, तुम्ही आज विषयावरती एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. नमस्ते. या विषयासह आरोग्याचं मॉडर्न युग यामध्ये आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. गेले 3 वर्ष मला मणक्याचा त्रास चालू होता. त्याबद्दल मी बहुत औषधं घेतली, पण त्याचा मला साईड इफेक्ट व्हायला लागला. शेवटी मित्राच्या सल्ल्यावरून मी मॉडर्न होमिओपॅथी येथील श्री डॉक्टर विजयकुमार माने यांचा सल्ला घेतला. डॉक्टरांनी मला तुमचा हा आजार होमिओपॅथिक औषधांनी पूर्ण बरा होईल असा सल्ला दिला. त्याप्रमाणे मी त्यांची औषधं 3 महिने घेत आहे. त्या औषधाने मला थोडा फरक पडला आहे. इथे तसेच येथील स्टाफ पण उत्स्फूर्त प्रतिसाद देणारा आहे. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. मॉडर्न होमिओपॅथी 8009@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजयकुमार माने आणि कॅन्सर दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयले. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजयकुमार माने कॅन्सर दुयेसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.